कोणती चावी पाहिजे तुला? बाईकची. मोठी गाडीची का छोट्या गाडीची? मोठ्या गाडीची. ती मोठ्या गाडीची. ही. हा हा. आता आता जाते मी. कुठे? साईकडे. कांदे घ्या, कांदे 20 रुपए किलो, 15 रुपए किलो. ज्यादा खाने के इल्जाम में इस कैदी को कैद किया जाता है. इस कैदी को देखो खेलने का मूड है. दिला तर तू सांग कशी बाहेर जाणार? हे असं उघडतं दिले बघे वरतून उघडे उघडलं. चहा एकदम गरम आहे. आता मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतो. बांध दिल्लू को कैद करो. छोटी पुरी बघा, लाल पुरी, सफेद पुरी, मोठी पुरी. ओ कांदेवाली, कांदे कितीला दिले? कांदे हे चांगले भारीतले कांदे आहे. हे 20 रुपए किलो. भारीतले 20 रुपये किलो. हा, म्हणजे साल आहे त्याला चांगली, खराब नाही होणार पाऊसभर. आणि हे वाले? हे साल गेलेली आहे ना. हे 16 रुपये 15 रुपये किलो. हे 15 रुपये ते 20 रुपये किलो. हा, हे 20 रुपये किलो. हे आणि- 15 आणि रुपये free? 16 रुपये किलो. नाही, हे मी साफ करते म्हणजे चांगले चांगले तुम्हाला त्रास नको ना घरी घेऊन. म्हणजे चांगले तिकडे आणि जरा छिलके गेलेले इकडे. हा, ते कसे ओळखायचे दाखव. आता याची एक गोण आणलेली ना कांद्याची आपली, तर ही अशी वर साल येते बघ. ही साल अशी काढायची नाही बघ. अख्खे सालवाले आहेत ना, हे खराब नाही होत. हे असे साईडला ठेवले, हे असे पूर्ण काढले. हे बघ. आणि या साईडला टाकायचे कोणते? या साईडला टाकायचे. हे बघ, हे बघ, ही साल गेलेलं आहे ना. म्हणजे आतलं ट्रान्सपरंट झालं ते. हा, हे या साईडला ठेवले. म्हणजे पहिली युज करायला आपल्याला, हे आपले पहिले वापरायचे आणि ते नंतर हे वापरायचे. नंतर वापरायचे. तुम्हाला काय कांदे पाहिजे? पाहिजे. हा, घ्या. कव्हरला पण शेफ्टी आली मम्मी. कवरला शेपटी आली. नवीन कव्हर आहे मार्केटमध्ये, नवीन कव्हर आलाय. कव्हरला पण शेफ्टी आहे बघा, जिवंत शेपटी. आणि ते पण शेफ्टी हलते. कोण आहे कव्हरच्या खाली? कोण आहे कव्हरच्या खाली? काय कोण आहे कव्हरच्या खाली? कापूस भरून आलाय. कापूस आहे. म्या नाही. नको नाही. नको, डिस्टर्ब होत आहे. कोण आहे कव्हरच्या खाली? झाली ओपन. ही आमची दिलू आहे. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता लॉकडाऊनचा आपला अनलॉक पिरियड झालेला आहे आणि ते तुमची काकू बघा, कुठे चालली तू? रागानी चालली. रागानी चालली? चालत नाही चालली? नाही, कुठे चालली तू रागानी? रागानी चालली मी ताईकडे. ताईकडे? एवढा जवळ? कशी जाणार तू तिकडे ताईकडे? गाडीने जाणार. पर्स बिर्स घेऊन एकदम रेडी? मास्क पण घेतलाय. घालून दाखव मास्क. गाडीवर बसल्यावर दाखवी. गाडीवर? कोणती गाडी? बाईक आहे ना. कोणाची बाईक? तुझी. माझ्या बाईकवर तू बसणार? हा. जा चालून दाखव. मॅडम जर गाडीवर बसलात, गाडी चालू बाय बाय. झालं रेडी? मास्क घातला? मास्क दाखव. सर्वांनी असं मास्क घालायचा. गाडीला चावी नाही, काय नाही. गाडी कशी जाणार तुझ्या पुढे? हे बघ, मम्मीच्या मैत्रीण आल्या. या मागे बसा. या नहीं सच्ची किधर जा रहे हैं? पप्पू का माँ किधर जा रहा है? घर छोड़ के जा रहे हैं. ये तो बोलेगा ना मैं. क्यों जा रहे हैं? तू जा रही है? हाँ. उसको नाश्ता नहीं बना इसलिए जा रही है. चिल्लाता है मेरे को. कौन? पप्पू. इसलिए घर छोड़ के जा रही है मेरे लड़की के पास. ऐसा? जाओ, नाश्ता बनाओ. इधर रहो, जाने का नहीं किधर. नहीं नहीं, रोज हाँ. चिल्लाता है मेरे को. चावी कुठे? चावी कुठे गाडीची? चावी पकडा. नाश्ता बनवेपर्यंत तुला धीर नाही आणि एवढा ओरडतो. मम्मी चालली रागाने. कुठे? राग तू एकटाच. ताईकडे? ताईकडे चालली. ताईचा ऍड्रेस सांग. ताईचा ऍड्रेस माहिती आहे. काय गाडीची चावी घातली की ऍड्रेस आला तुला? काय तू ताईला सांगितलं ताईकडे येते तू? नाही. आणि तू एवढ्यासाठी नवीन बिन कपडे घालून रेडी? हा, मग अजून अनलॉक झालंय, अजून उघडलं नाही सर्व काय? उघडला. माणसं फिरतात बरोबर. बाहेर माणसं चुकीचं फिरतात. बाहेर माणसं मास्क नाही घालायचं. सर्वांना सांग तू मास्क घालायचं असतं. तू कशी आता मास्क घालून राहिली आहे? हा आता सर्वांनी मास्क घालायचं की नाही? हा, सर्वांनी मास्क घालायचं. कुठे पण तुम्ही जात असाल ना, असं रागावून जा, घर सोडून जा, फनी वेनी जा, कसंही जा तुम्ही बाहेर, पण तुम्ही मास्क घालून जा. असं मास्क घाला. हा व्हिडिओ त्याच्यासाठी होता स्पेशल, की तुम्ही मास्क घाला, तुमची केअर करा. बाहेर जाता एक दुसऱ्यांना हात नका लावू. कारण तुम्हाला असं ओपन वाटते आता, कारण गव्हर्नमेंट किती करणार? आपल्या गव्हर्नमेंटला ओपन करावंच लागेल. पण त्या निमित्ताने तुम्ही स्वतःची काळजी घ्या. एक दुसऱ्यांपासून जेवढं लांब होऊ शकतं तेवढं लांब राहा. 1 फीटचं अंतर वापरा आणि मास्क नेहमीच घाला. आणि दुसऱ्यांच्या घरी गेल्यावर हातात सॅनिटायझर, बॅगेत सॅनिटायझर
आणि हात पाय धुवूनच जायचं कधी पण, आल्यावर पण धुवायचं, ज्यांच्या घरी जाताना पण धुवायचं. बरोबर ना? बरोबर. कारण आता आम्ही हे व्हिडिओ का बनवला, कारण आपले माणसं खूप माणसं बघतात आहेत, तर आम्हाला वाटलं की हा मेसेज सुद्धा आपण कन्वे केला पाहिजे. कारण आता मी बाहेर माणसांना बघतोय ना, ते फ्री फिरतात आहेत. असं वाटतं त्यांना की कोरोना गेला. ऍक्च्युली कोरोना गेला नाही अजून, पण काल आपल्याला 8,500 केसेस भेटले आणि टॉप वर्ल्ड मध्ये इंडिया 7th रँकवर आहे, अजून महाराष्ट्र फर्स्ट वर आहे. तर आपण खूप काळजी घेतली पाहिजे. आणि असा मास्क उलटा नाही घालायचा. हा बघा मास्क उलटा घातलाय मम्मीने. उलटा आहे. हा उलटा आहे, हा बाहेरचा हात आणि आजचा बाहेर. हा आता बरोबर झाला. हा खरं. आणि अशी मिस्टेक नाही करायची. आणि मास्क घालताना पण असं नाक आणि तोंड बंद. हा ते अजून एक गोष्ट, वयस्कर माणसं आम्ही कमेंट वाचत होतो, वयस्कर माणसं फक्त तोंड लपवतात किंवा कोण नाक लपवतात, पूर्ण आपलं तोंड लपवा बाहेर जातात. बाईक मास्क लावतात ते गळ्यामध्ये ठेवतात असा. आम्ही मास्क लावलाय. आणि असंच एक माझ्या मित्राबरोबर झालं, तो गळ्यामध्ये ठेवून होता आणि माझ्या मित्राला पकडलं पोलिसांनी, त्यांना उठक बैठक करायला लावली. हा तर तुमच्यासोबत असं नाही, अजून कोरोना आपला गेलेला नाही. आपण सर्वांनी आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण आपली पण काळजी जेवढा घेईल ना तेवढी दुसऱ्यांची काळजी होईल. पण मास्क घाला, सॅनिटायझर वापरा, हात क्लीन ठेवा, डिस्टन्स ठेवा आणि जेवढं होऊ शकतं स्वतःच्या घरी राहा. आणि चला आता तुम्हाला मी नाश्ता बनवून देते. चला आता आपली रेसिपीची टाइम. नमस्ते. आज मी नाश्ता बनवते आहे तांदळाच्या पिठाची पुरी. मिरची किती घेतले? 5 मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4-5 लसूणचे पाकळे, 1 छोटा कांदा, 1 चमचा तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये ही चटणी टाकते वाटलेली. हे तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं, जरा फ्राय करून घ्यायचा मसाला. 1-2 मिनिटं ना? हा असा मस्त फ्राय करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये एक वाटी पीठ घेतलंय तर आपण 1 वाटी पाणी घ्यायचं. तेजपत्त्याची पानं 3-4 बारीक केली. की तुम्ही पहिली टाकली तरी चालेल ना? हा. मीठ पाव चमचा, चवीपुरता मीठ टाकायचा, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ आहेत, सफेद तीळ. आता याला चांगली उकळी यायला द्यायची. चांगलं पाणी उकळलंय. आता त्याच्यामध्ये पीठ टाकते, पण पहिला थोडा गॅस आहे ना बारीक करते. आपण पीठ ओतलं ना की आपण 1 मिनिट आहे ना असं चांगलं ढवळत राहायचं, असं दाबून ढवळायचं, म्हणजे पीठ आहे ना चांगलं शिजतो. आता मी गॅस बंद केलाय. आता हे पीठ काढून घेते आणि जरा कोमट असतानाच आहे ना, थोडा गरम असतानाच आपण तेलाचा हात घेऊन पीठ मळायचं आहे. आमची दिल झोपलेली आहे. डोळे मिसका नको दिल. झोपायचं नाटक करते तू. उठली आहे तू दिल. झोपले. पीठ असं पाणी हाताला लावून आहे ना असं चांगलं मऊ मळून घ्यायचा, एकदम पण नाही पातळ. आणि नंतर आहे ना हाताला तेल लावून परत जरा मऊ करायचा. पिशवीला तेल लावून घेतलेलं आहे मम्मीनी. 2 पिशव्या घेतल्या. आता तुमच्याकडे मोठी प्लास्टिकची पिशवी असेल ना तर तुम्ही एकच घेऊ शकता. आता हा गोळा करून घेते. पातळ लाटायची. आता तुम्ही मोठी पोलपाटवर लाटलीत ना, आता काय करायचं, वाटी घ्यायची आणि त्याचे 2 पुऱ्या 3 पुऱ्या येतील तसे पाडायचे. आता आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये ही पुरी सोडायची. छान फुगली ना? आणि फुगली म्हणून लगेच नाही आपण परतायची, कारण ती वडा टाईप आहे ना पुरी. छान झाली. अशी सर्व आता करते. तर तुम्ही इकडे बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे, आपले पुरा रेडी आहे आणि इकडे गरमागरम चाय. तर तुम्ही इकडे बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आपली एकदम कडक कुरकुरीत पुरी, आपली सफेद पुरी, छोटी पुरी, आपली मोठी पुरी. पण तुम्हाला एक सरळ आणि साधा एक्झाम्पल देऊ, ह्याला तुम्ही लाईफ बरोबर पण कम्पेअर करू शकता. ही आहे आपली परफेक्ट लाईफ, एकदम नीट नेटकी लाईफ. पण लाईफची खरी मजा कशात आहे माहिती तुम्हाला? हे बघा ह्याच्यात, हे वाकडा तिकडे दिसते तुम्हाला, शेवटचं उरलेलं हे, ह्याच्यात खरी मजा असते टेस्टिंगची. बाजूचं राहतो ना. आता बघा, आता त्याला तुम्ही पाणीपुरी पण नाही बनवू शकता, पण ह्याच्यात चाय राहिली, पाणीपुरी झाली शेवटी. म्हणजे ही आहे लाईफची खरी मजा. आता भरपूर पाऊस पडला ना की आपण असं नाश्ता बनवायचा, चहा बरोबर गरम गरम खायचं. एकदम भारी झाली, एकदम म्हणजे एकदम भारी झाली. चाय सोबत तर खरं मी आज चाय घेतली आहे बघा, नाही तर मनाला खाली कप आहे. पुरी नाही बनवली ना मी असे कापून टाकले ना
तरी पण चांगली होती. एकदम मस्त वाटेल खायला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. जाता जाता 2 वस्तू नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर शेअर करा. बाहेर जाताना दुसऱ्यांशी जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. सर्वांना हँडशेक बदली नमस्ते करा. आपली पूर्वीची प्रथा आपण फॉलो करूया नमस्ते करायची, हात जोडून. नेहमी मास्क घाला आणि घरी येताना हातपाय धुवा. दुसऱ्यांना हात न घालू, पण सर्वात आधी हातपाय धुवा. जमलं तर आंघोळ सुद्धा करा, म्हणजे तुम्ही सुद्धा फ्रेश राहाल आणि दुसऱ्यांना सुद्धा प्रॉब्लेम होणार नाही. आणि स्वतःची काळजी घ्या, चांगलं खा, स्वस्थ राहा आणि एक्सरसाइज करत राहा. एवढं सर्व करा. हे कोरोना काय कोणतीच बिमारी आपल्याला लागणार नाही. आणि नेहमी म्हणजे नेहमी स्माइल करत राहा आणि आमचे व्हिडिओ सुद्धा बघत राहा.